छान फुगला आहे. हे पहा, मी तुम्हाला दाखवते. जाळी पण फुटली आहे छानपैकी त्याला. हे पहा, मस्त झालं, एकदम छान मऊ मऊ झाला आहे, खूप मऊसूद असं झालं आहे आणि छान झालं आहे. हे पहा, आतून पण छान झाला आहे, तो पूर्णपणे वाफ आलेली आहे त्याला. हे मी डाळ तांदळाचा ढोकळा करणार. त्यासाठी 1 वाटी हरभऱ्याची डाळ आणि 2 वाट्या तांदूळ रात्री भिजत घातले होते. आता मी ते वाटणार आहे. तर त्याच्यासाठी थोडा लसूण घेतला आहे, 2-3 पाकळ्या, 2-3 मिरच्या घेतल्यात आणि आलं. आणि आता हे मी आधी वाटून घेणार आहे. त्याच्यातच हा मसाला पण वाटायचा आहे मला. ही हळद थोडीशी, हे सायट्रिक ॲसिड आहे म्हणजे लिंबू सत्व. ते किती घेतलं? हे 1 चमचाभर घेतलं, पोह्याचा चमचा. आणि हे मीठ चवीनुसार आपल्या मीठ. आणि हा हिंग टाकणार आहे मी त्याच्यातच. आणि हे वाटून घेणार आणि मग डाळ वाटणार त्याच्यात. ही रात्रीच भिजवलेली डाळ आहे. वाटून ठेवून द्यायची 1-2-3 तास आणि मग करायचा ढोकळा. आणि ही साखर. आणि आपल्याला ह्याच पाण्यामध्ये वाटायचं आहे सगळं, दळायचं मिक्सरमध्ये. हे लसूण आलं मिरची वाटून घेतलेलं आहे. त्यातच आपण हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ वाटून घेऊ. हे वाटून घ्यायचं आहे चांगलं बारीक. आधी कोरडंच वाटायचं, नंतर लागलं तर थोडं पाणी टाकूया. हो, वाटायचं चांगलं. हे पहा, आता 1-2 चमचे आता पाणी टाकून घेऊया आणि आणखी बारीक चांगलं छान मस्त दळलं पाहिजे. एकदम बारीक झालं पाहिजे. त्याच्यात डाळिंब्या वगैरे काही राहिल्या नाही पाहिजे. एवढं स्मूथ वाटायचं बार. तर सर्व डाळ वाटून घेऊया. हे पहा, हे असं बारीक वाटायचं स्मूथ. आणि आता हे भिजू द्यायचं 2-4 तास चांगले. आणि मग हे ढोकळे लावायचे. त्या ढोकळ्यासाठी मी चटणी करते. कोथिंबीर घेतली आहे, याच्यात थोडा लसूण घेतला आहे 2 पाकळ्या, आलं घेतलं आहे, मिरच्या घेतल्या 2च आणि डाळ, भिजवलेली डाळ. आणि याची मी चटणी करणार आहे आता ढोकळ्यासाठी. चवीनुसार मीठ टाकणार आहे चटणीला. ही पहा, ही अशी बारीक चटणी वाटून ठेवली आहे मी ढोकळ्याबरोबर. त्याला आता तडका देणार नंतर. हा डाळ तांदळाचा ढोकळा करण्यासाठी मी सकाळी 12 वाजता वाटलं होतं सकाळी. आणि आता 5 तास होऊन गेलेत त्याला. ते भिजलं आहे चांगलं आता छानपैकी. आता असं खूप त्याला असं एकाच दिशेने हलवायचं चांगलं. थोडीशी साखर टाकते त्याच्यामध्ये विरघळण्यासाठी. आणि थोडंसं तेल टाकायचं. साखर 2 चमचे टाकली आईनी. आणि 1-2-3 चमचे आपले पोह्याचे तेल टाकते, म्हणजे हलका होतो, मऊ होतो ढोकळा. आता हे खूप असं फेटून घ्यायचं मला. पाणी उकळायला ठेवलं आहे मी इकडे गॅसवर. आणि उकळल्यानंतरच तो लावला म्हणजे मग लगेचच तो फुल. कढईमध्ये खाली ताटली ठेवली आणि ताटलीवर एक कुकरचा डबा ठेवला आहे. त्या कुकरच्या डब्याला तेल लावून घेतलं आहे आईनी. कन्सिस्टन्सी काय याचं हे जरासं थोडंसं अजून हे टाकते, 1-2 चमचे पाणी टाकते. खूपच घट्ट आहे ना ते, म्हणून. जास्त पातळही नको आहे आणि घट्टही नको आहे, असं करून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ आपण यामध्ये सकाळीच टाकलेलं आहे. हळद, मीठ
हिंग सगळं टाकलं. चांगलं एकजीव केलं चांगलं मिश्रण म्हणजे ढोकळा खूप छान होतो. त्याला असं हलवून हलकं करायचं पिठाला, म्हणजे मग छान होतो ढोकळा. हे बा, हे असं झालं पाहिजे. 2 ते 3 मिनटं चांगलं मिश्रण एकजीव करून घेतलं. फेटून घ्यायचं चांगलं. आता मी याच्यात पूर्ण इनोची पाकिट टाकते एक. थोडंसं पाणी टाकणार आहे, ते किंचित पाणी त्याच्यासाठी. आणि पटापट आता पुन्हा चांगलं फेटून घ्यायचं पूर्ण. हे असं ते चांगलं हे झालं, फसफसलं मग द्यायचं टाकून, म्हणजे ढोकळ्याला चांगली जाळी फुटते. आता मिश्रण यामध्ये आता टाकून घेऊया. सर्व मिश्रण यामध्ये टाकून घेतलं. आता हे पहा, पाणी उकळलं चांगलं कढईतलं, चांगलं गरम करून घेतलं. आता यावर झाकण ठेवायचं. किती वेळ ठेवायचं झाकण आहे? 15 ते 20 मिनटं वाफवून द्यायचं ढोकळा. 15-20 मिनटं आता ढोकळा आपल्याला वाफवून घ्यायचं चांगलं. हा ढोकळा झाला आहे, वाफलाय छानपैकी, आणि जाळी पण फुटली त्याला चांगली आली आहे, मऊसूत झाला आहे. आता मी कट करते आणि त्याला फोडणी देते. थंड पण झाला आहे, तो बराच वेळ झाला आहे होऊन. ढोकळा वाफला गेल्यावर 5-10 मिनटं जरा थंड होऊ द्यायचा आणि मग कटिंग करायला घ्यायचा, म्हणजे तो व्यवस्थित कटिंग होतो. नाही तर मग काय होतं, व्यवस्थित तो कट केला जात नाही. आता व्यवस्थित कट होते बघा. कापून एवढ्यासाठी घ्यायचं की खालपर्यंत फोडणी जाते त्याच्यात. तेल तापत ठेवलेलं आहे चांगलं. मी चमचाभर मोहरी टाकली आणि मिरच्या टाकते 2-4. तशा वाटायला टाकल्याच होत्या आपण. ते मिरच्याचे असे हे केले म्हणजे उडत नाही त्या अंगावर. थोडं किंचित मीठ टाकायचं मिरच्यावर. कोथिंबीर टाकतो, कोथिंबीरने फोडणी छान बसते. आता गॅस बंद करायचा. मोहरी उडाली. यावर सर्व फोडणी आता टाकून घ्यायची व्यवस्थित. फोडणी चांगली पसरवून घेतलेली आहे बघा, छान. थोडीशी कोथिंबीर टाकते. छान फुगला आहे. हे पहा, मी तुम्हाला दाखवतो. जाळी पण फुटली आहे छानपैकी त्याला. हे बघा, मस्त झालं आहे, एकदम छान मऊ मऊ झाला आहे, खूप मऊसूद असा झाला आहे आणि छान झाला आहे. हे पहा, आतून पण छान झाला आहे, तो पूर्णपणे वाफ आलेली आहे त्याला. अशी ढोकळ्याची रेसिपी तुम्ही जरूर करून बघा, खूप छान झालेली आहे. आणि त्याबरोबर चटणी, ही चटणी केलेली कोथिंबीर आणि डाळीची. छान मऊ झाला आहे ढोकळा. आमचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमचं नगरची आजी या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.